शुभ संध्याकाळ मित्रांनो, आणि संध्याकाळी 4 वाजलेले आहेत आणि आता आपण आलोत गोटणे दोनिवडे गावामध्ये आलोत. म्हणजे राजापूरपासून गोटणे दोनिवडे गाव आहे ना, एक साधारण 8 किलोमीटर अंतर आहे. भाऊंनी आहे ना मस्तपैकी शेती केलेली आहे. म्हणजे आता फेब्रुवारी महिना चालू आहे, फेब महिन्यामध्ये पण आपण शेती करू शकतो. फक्त आहे ना पाणी असणं गरजेचं आहे. आतमध्ये जाऊया, पूर्ण माहिती घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आहे ना ज्यांना शेती करायची असेल, म्हणजे आहे ना पावसाळ्यामध्ये आपण शेती करतो पण आहे ना पाऊस गेल्यानंतर पण आपल्याला शेती करायची आहे ना, कुठली कुठली शेती आपण करू शकतो याची पूर्ण माहिती आपण आहे ना या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ना सर्वांना फायदा होईल. आता तुम्हाला दाखवतो इथे, तर इथे तुम्ही बघू शकता गोटणे दोनिवडे गाव आहे आणि आता आपण आहे ना आत्मही जाणार आहोत आणि पूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार भाऊ. नमस्कार. नमस्कार भाऊ. आपलं नाव? माझं नाव संतोष तुकाराम राघव, राहणार गोटणे दोनिवडे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. कसे आहेत? एकदम मस्त मजेत. मस्त मजेमध्ये. तर भाऊ, मी आज शेती ही तुमची बघितली, तर ही शेती बघून मी एकदम भारावून गेलेलो आहे. आपला कोकणी माणूस उन्हाळ्यामध्ये पण शेती करू शकतो, कारण की आपण पावसाळ्यामध्ये शेती करत असतो, पण तुम्ही अशक्य गोष्ट शक्य करून दाखवलेली आहे. तर भाऊ, तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून करता आणि तुमचं शिक्षण किती झालेलं आहे? माझं शिक्षण आहे बघा 12वी. मी 12वी ओनीला गेली, कनिष्ठ विद्यामंदिर ओनी. आणि त्याच्यानंतर 12वीनंतर मला एक देशसेवा करायचं एक हे होती, इच्छा होती. तर ती काय शक्य झाली नाही. आम्ही मिलिटरी भरतीमध्ये गेलो होतो, मिलिटरी भरतीमध्ये सिलेक्ट नाही झालेलो. त्याच्यानंतर मग एक देशसेवा करायची म्हणून होमगार्ड भरतीमध्ये मी सामील झालो. होमगार्ड मग काय केलं, 1-2 वर्ष 3 वर्ष केली, त्याच्यानंतर मग सोडली. ते पण जमण्यासारखं नव्हतं, इतर पण कुटुंब होतं, आई आजारी बाबा आजारी होते, त्याच्यामुळे ते नाही पत्करलं नाही. ओके, म्हणजे तुम्ही होमगार्ड मध्ये पण नोकरी केली, मिलिटरी मध्ये ट्राय केलं, सक्सेस नाही झालं. सक्सेस नाही झालं आणि तिथे न हरता तर तुम्ही हा व्यवसाय चालू केलाय, म्हणजे शेती चालू केली. जय जवान जय किसान असं म्हणतात ना, जवान नाही जमलं मग किसान कडे जोडलो. अरे वा, लाख मुलाचा बोललात तुम्ही. पण या क्षेत्रामध्ये तुम्ही कसे उतरलात? कारण की तुम्ही अजून काही करू शकला असता, जॉब वगैरे करू शकला असता शहराकडे, मुंबईकडे, तर मग तुम्ही गावाकडेच हे राहून शेती का केलात तुम्ही? नाही, पूर्वीपासून मला शहराची आवडच नाही. शहर नाही, पण आपल्या गावात पण काही पण आपण करू शकतो ह्या हेतूने आपण थोडं गावाकडे वळलो आणि शेती या व्यवसायाकडं एक जमिनीची बाजू म्हणून करायला घेतली. ओके, मग काही याचं प्रशिक्षण वगैरे तुम्ही घेतलं आहे का? नाही. तुम्ही काही प्रशिक्षण वगैरे नाही? नाही, थोडंसं युट्यूबला बघायचं कुठंतरी, थोडंसं एक कृषीवाल्यांकडे जायचं, आपल्याला काय समजलं नाही तर ते सल्ला देतात. थोडीशी एक आपले डबरे मॅडम आहेत म्हणा, किंवा इथे दीपक, एक दीपक चव्हाण म्हणून एक पोरगा आहे, आणि एक भैयाने बऱ्यापैकी मला ज्ञान दिलं होतं. अरे वा, भैया होता तो, युपीतला भैया, त्याचं नाव होतं बिजवान असं काहीतरी, आनंद बिजवान, ब्रिजवान आनंद असं नाव आहे त्याचं. ओके, होतं. मग तुमची मैत्री कशी? असंच तो भाजी विकायला वगैरे यायचा आमच्याकडं, मग त्याच्यातून मैत्री झाली, तो जेवायला यायचा, मी त्याच्याकडे जायचो. मग असं मग करता करता भैया मला हे करायचं रे, म्हटलं कर, मी ट्रॅक्टर देतो, हे करताय, मग हो करताय, ट्रॅक्टर त्याच्याकडनं जाणायचं, मग त्याच्या नांगरून द्यायचं, ते पेरून पण द्यायचं, मी फक्त रखवाली करायचो 1 वर्ष, आणि त्याच्यानंतर मग मी स्वतः करायला लागलो. ओके, हे उन्हाळ्यापासून मीच करतो आता. ओके, ही करार पद्धत आहे सगळी, आपली स्वतःची जागा नाही, करार आहे सगळ्या सगळ्या जागेचा करार केलेला आहे. करार केलेला. ओके, म्हणजे ही तुम्ही पूर्ण रेंटवर घेतल्या? किती वर्षासाठी करारावर घेतली तुम्ही? वर्षाचा करार करतो आम्ही, वर्षभराचा. वर्षाचा हो, जर मालकाला समजले पटली नाही ह्या वर्षी नाही द्यायची याला, तर मग काय सोडायची. मग आता किती वर्ष झाली तुमच्या ह्या जागेला? या जागेवर 5 वर्ष झाली. 5 वर्ष? 3 वर्ष झाली. ओके, म्हणजे दुसरीकडे पण तुमची जागा? हो हो. ओके, मग तुम्ही काय काय लावलंय आता? आपल्याकडे लावलंय मिरची, लावलंय टॅमॅटो, लावलंय डब्बू मिरची, लावलंय कोबी, कोबी वांगी, त्यानंतर गोवळची वांगी आहेत एक लाईन, आणि कांदा ह्या साईडला, ही मिरी आपली ही पाळीभाजी आहे, काकडी, वाल, वाल नंतर चवली, चवली नंतर बटाटा आहे तिकडे, चवली आहे, बटाटा आहे. म्हणजे तुम्ही सर्व प्रकारे तुम्ही शेती केलेली आहे? हो हो. ओके, साधारण तुम्हाला किती वर्ष लागले एक हे करायला, पूर्ण शिकायला? आहे पूर्ण शिकायला जवळजवळ 5 वर्ष झाली आपली. पूर्ण शिकायला 5 वर्ष लागले? ओके, भायाबरोबर 3 वर्ष 2 वर्ष असं, म्हणजे आपली शेती तेव्हा कोळीतच करायचो आम्ही, पण 3-2 वर्ष त्याच्याबरोबर असं राहून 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 मग. ओके,
तीन वर्ष आपण शेती करायला पहिले तुम्ही कुळीत करायचे कुळीत नंतर मग तुम्ही कुठलं पीक घ्यायला सुरुवात घेतली कुळीत नंतर असं कलिंगड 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 मग कलिंगडचं तुम्ही काय प्रशिक्षण वगैरे घेतलं नाही ओके माझं बियाणं कुठे भेटतं कोल्हापूर कोल्हापूरला लकी स्टोर मध्ये लकी स्टोर मध्ये ओके मग तुम्ही आता ही शेती आहे मग कसं जातं म्हणजे रासायनिक पद्धतीने या सेंद्रिय पद्धतीने आपली आई कॅन्सर निवारली त्याच्यामुळं आपण ठरवलं की लोकांना एक विष घालण्यापेक्षा आहे की नाही आपण एक सेंद्रिय शेती करायची बरं जवळजवळ आपण 95% सेंद्रिय शेती करतो अरे वा मग त्याच्यातून काय उत्पन्न कसं नाही उत्पन्न बऱ्यापैकी निघतं कारण की रासायनिकमध्ये जास्त उत्पन्न निघतं असं म्हणतात नाही सेंद्रिय वापरलं सेंद्रिय पण उत्पन्न देऊन जाते सेंद्रिय खत वगैरे कुठलं काय वापरतो लेंडी खत वापरतो शेणखत वापरतो तुम्ही लेंडी खत शेणखत आणि जीवामृत परत ते ताकापासून वगैरे तयार करून असं सफेद मुळांना वाढ मिळण्यासाठी ताकापासून एक गुळ ताक आणखीन असं बनवून आतमधून सोडून देतो असं तर तुम्ही या व्यवसायामध्ये 5 वर्ष झालेली आहे ओके मग तुम्ही पोलीस होणार होतात या मिलिटरीमध्ये भरती होणार पण ते शक्य झालं नाही पण तुम्ही शेतीकडे वळलात तसं तुम्ही मागे सांगितलं जय जवान जय किसान जवान नाही झालो पण मी किसान तरी तयार झालेलो तर येणाऱ्या पिढीला तुम्ही काय सांगाल येणाऱ्या पिढीला का आपली पिढी आहे ना इकडची कोकणी लोक आळशी खूप आहेत बघा ना एकदा शेती केली की 6 महिने असेच पडून असतात काही काम मिळालं तर मिळालं नाही मिळालं तर की आहेत झोपून असं नाही करायला पाहिजे शेतीकडे वळलं पाहिजे लोकांनी आता कोल्हापूरची भाजी आपल्या येऊन विकते आपण केली असली तर आपली भाजी विकली असती नाही तर बरोबर आहे असं झालं आता कोल्हापूर आले 50 रुपयाने टॅमॅटो आपण 40 रुपयांत दिलं तर काय बिघडते इथं करून आपल्याकडे पण शेती होते चांगली आता आपला टॅमॅटो बघा ना कसा झाला आहे बऱ्यापैकी आहे म्हणजे आपला कोकणी माणूस करू शकतो नाही करू शकतो म्हणजे कसं तो करायला पाहिजे तो आळशी बनत चाललाय असा विषय झालाय इकडे तिकडे आपण 200-300 रुपयांनी मजुरी करणारच ना शेतात राहून मजुरी करा ना स्वतःच शेत आहे स्वतः काय शेती अशी पडी कितीतरी आपल्या कोकणात कमी शेती नाही आहे भरपूर शेती आहे तर आता नवीन व्यक्ती असेल जो नवीन तरुण असेल तर त्यांनी कुठली पहिली शेती करावी त्यांनी आयडिया कुठली घ्यावी कसं सुरुवात करावी सुरुवात करताना भाजीपाला पहिले एक नंबर आहे भाजीपाला थोडं भाजीपाला सगळ्यातली थोडी थोडी शेती करायची म्हणजे कसं माहिती आहे आता एक 4-5 गावातली एका ठिकाणी माणसं येतात एक स्टॉप आहे तर तिथं आपली थोडी थोडी भाजी असली की नाही तिथं घेऊन बसला तरी जाते असं म्हणजे हे करायला नको ओके सगळ्यातली थोडी थोडी भाजी करून ज्याचं चांगलं उत्पन्न येईल मग तो एक केला एकरभर एकदमच असा होऊन जाईल एका एकरमध्ये 10-12 हे आहेत अरे वा ॲडम हा पाळेबाजूपासून सगळं तर पुन्हा एकदा मला सांगा की काय काय तुम्ही पेरलेलं आहे बघा आपल्याकडं एक मिरची त्याच्यानंतर डब्बू मिरची टॅमॅटो कोबी वाल ही पाळेभाजी काकडी चवळी उडीद मका आणि कांदा आणि बटाटा गवार भेंडी ओके एवढे प्रकार आपल्याकडे आहेत ओके आणि फुलझाडं आहेत तशी तर ही मधमाशी काय म्हणताय तुम्ही ही मधमाशी येण्यासाठी आपण फुलझाडं वगैरे लावले ओके मग परागी भवन परागी भवन हवं म्हणून ओके मग या इथे दुहेरी फायदा आहे बघा एक मधमाशी पण येते आणि याच्यातली फुलं पण जात आहेत लोक फुलं पण येतात 30 रुपये पाव किलो आम्ही फुल विकतो इथं काय म्हणताय 30 रुपये पाव किलो याच्यामध्ये फुलं किलोवर घेतला तरी 100 रुपयाने देतो तर फुलं कुठली कुठली लावली तुम्ही आपल्याकडे गोंडा आहे लाल आणि पिवळा लाल आणि पिवळा तर ह्या एक एकर मध्ये तुम्ही एवढं लावलेलं आहे आणि दुसऱ्या एकर मध्ये काय लावलंय तुम्ही कलिंगड कम्प्लीट कलिंगड दोन एकर किती एकर आहे एक एकर आहे कलिंगड एक एकर आणि 28 गुंठ्यामध्ये भुईमुग आहे आणि भेंडी अरे वा भेंडी गवार 28 गुंठ्यामध्ये आपलं काम चालू आहे तिकडे अरे वा मस्त आहे की तर येणाऱ्या नवीन पिढीने या व्यवसायामध्ये उतरलं की फायदा आहे पण मन लावून करायला पाहिजे हे महत्वाचं आहे एकदम मन लावून केलं की नाही तर आहे त्याच्यात फायदा तर तुम्ही दिवसातून किती वेळ देता मी 12-13 तास शेतीत असतो सकाळी 7:30 इथे काळजी कशी घ्यायची एवढी मोठी शेती हँडल करायची म्हटली कारण की आपल्या कोकणामध्ये वांदरांचा म्हणजे माकडांचा डुकरांचा भरपूर प्रादुर्भाव आहे तर मग कसं तुम्ही हे करता मॅनेज कसा करता नाही आपल्याकडे एक वाघाची 2-3 बावळे आणून ठेवलेत आपण ते वाघ ठेवायचे असे इकडे तिकडे आणि दररोज त्यांची जागा बदलायची ओके रोजच्या रोज न चुकता जागा बदलली ना तर ते माकड घाबरतात नाहीत असे ओके मग डुकराचा काय प्रादुर्भाव नाही डुकर असं नाही इथं कसं रहदारीची जागा असल्यामुळे नाही आहे तेवढे डुकर त्यासाठी आपल्याकडे एक आता मी शॉक सोलर साठी हे आणलाय केबल वगैरे आणून ठेवले ओके सोलर शॉक जोडायचं आहे ओके ओके आणि आता
किडी लागू नये म्हणून. आता एवढी मोठी शेती म्हटली तर किडी आलीच, कीड तर आलंच, मग ते कसं तुम्ही वाचवता? आपण गोमूत्र जीवामृत वगैरे बनवून गोमूत्र वगैरे मारतो आपण. ओके, मग त्यांनी काय किडा लागत नाही? नाही नाही नाही. अरे वा. आणि जवळजवळ 95-96% आपली सेंद्रिय शेती आहे ना. तर चला मंडळी, आता आपण आहे ना आतमध्ये जाऊया आणि पूर्ण माहिती घेऊया. हे रमजान, हे रमजान साठी केलं. ओके, आणि ते आहे की नाही, हे होलीला, होलीला म्हणजे शिमग्यासाठी. शिमग्यासाठी आपल्याकडे शिमगा जोरात असतो कोकणात. म्हणजे असं गणित तुम्ही आखलेलं आहे, गणित बांधून म्हणजे नियोजन करणं गरजेचं आहे. गरजेचं आहे.